तर ना आज दिनांक 3/6/2020 रोजी पापळ येथील महिला बचत गटाचे अध्यक्ष विमल परमेश्वर, अध्यक्ष सचिव विमल बोबडे आणि नंदा बोबडे यांनी तुळजाभवानी महिला बचत गट यांच्या माध्यमातून बीज प्रक्रिया कशी केली जाते आणि त्या बीज प्रक्रिया करून सनी लागवड कोण्या पद्धतीने केली जाते हे प्रत्यक्ष कृषी सखी विमल परमेश्वर बोबडे या महिलांना दाखवत आहेत। आणि असंच 3-4 गटांना त्यांनी मार्गदर्शन करून सनी बीज प्रक्रिया करूनच लागवड करावी। हंगामपूर्व लागवड, उन्हाळी लागवड हे करत असताना बीज प्रक्रिया केल्यामुळे उगवण शक्ती चांगली दर्जेदार होते, असं विमल बोबडे, कृषी सखी विमल बोबडे यांनी मार्गदर्शन करून सनी सर्व महिलांना जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे। कृषी क्षेत्रातील काम करत असताना विमल बोबडे यांनी हिरिरीने भाग घेऊन सनी सर्व महिला बचत गटांना मार्गदर्शन करून योग्य ते लागवड करावी असं मार्गदर्शन केलेलं आहे।